की सुसाईड कंप्लीट केलेल्यांपैकी 80% लोकांनी ऑलरेडी आधी साईन दिलेली असते बोलून की मला सुसाईड करायचं आहे. म्हणजे एवढा आता तो राग वाढला आहे, पेशन्स लेवल लोकांचं संपलं आहे आणि मानसिक आजार मग हळूहळू त्या वाढायला लागलेत. तर कम्प्लिटेड सुसाईड्स हे पुरुषांमध्ये जास्त आहेत. इट्स ओके नॉट टू बी ओके. नमस्कार, गोमंतक डिजिटलच्या या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आहे सुसाईड प्रिव्हेन्शन डे आणि याच दिवसानिमित्त आपण आज सायकोलॉजिस्ट आणि सायकॅट्रिस्ट अशा दोन्ही व्यक्तींशी बोलणार आहोत. गेल्या काही वर्षांमध्ये सुसाईडचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. मग ते लहान मुलांच्यात असेल, शालेय मुलांच्यात असेल, कॉलेज गोईंग स्टुडंट्स जे आहेत त्यांच्यामध्येही आहे आणि बऱ्यापैकी जो यंग क्लास आहे 50च्या आतला, तर यांच्यामध्ये सुद्धा सुसाईडचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. याची नेमकी कारणं काय आहेत, त्याच्यापासून या अशा विचारांपासून दूर जाण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, अशा वेगवेगळ्या विषयांवरती वेगवेगळ्या अंगांनी आपण आज चर्चा करणार आहोत. तर आज माझ्यासोबत आहेत प्रियांका सहस्त्रभोजने मॅम, ज्या सायकॅट्रिस्ट आहेत आणि गेली 7 वर्ष त्या प्रॅक्टिस करतात, आणि केतकी परबगडेकर मॅडम, या मला वाटतंय महिला आयोगाच्या माध्यमातून केतकी मॅमनी खूप काम केलं आहे. त्याच्यामुळे बऱ्यापैकी लोकांना गोव्यातल्या आणि मोस्टली महिलांना माहितीच आहेत. सो त्यांनी गेली 14 वर्ष त्या काउन्सिलिंगचं वगैरे काम करतात. त्या सायकोलॉजिस्ट म्हणून प्रॉपर त्या काम बघतात. तर आपण आज या दोघींशी छान गप्पा मारणार आहोत. दोघींना पण असा प्रश्न आहे की हे जे आहे सुसाईड थॉट जे येतात लोकांमध्ये, त्याचे की फॅक्टर्स काय आहेत, म्हणजे कशामुळे येतात लोकांमध्ये हे असे थॉट्स, असं वाटतं तुम्हाला? सुसाईड थॉट्स केव्हा येतात, जेव्हा ते ॲक्च्युली एक पॉईंटपर्यंत पोचतो की मी आय हॅव लॉस्ट होप, म्हणजे मला आणि होऊ शकत नाही, आय कॅन्ट टेक इट. सो तेव्हा तो सुसाईडचा थॉट येतो. अँड देन यू फील लाईक एंडिंग अप युअर लाईफ. यू डोंट थिंक ऑफ एनिथिंग, यू कांट थिंक ऑफ एनिथिंग. इट्स नॉट लाईक दे डोंट थिंक. असं नाही आहे की ते मुद्दामून विचार करत नाही. त्यांना असं होतं की आणि आता याच्यावरती उपायच नाही आहे, कोणीच माझी मदत करू शकत नाही, बेटर इज आय एंड माय लाईफ. दॅट्स वॉट आय फील. बरोबर आहे, बरोबर. आणि ह्याची कारणं अजून मी थोडं एलॅबोरेट करायचं ठरवलं तर मग आपण जर का माझ्या दृष्टीने मी आता सांगून की मेंटल हेल्थ प्रोफेशनल म्हणजे सायकॅट्रिस्ट म्हणून बऱ्याच लोकांना ते इलनेसच्या मेंटल इलनेसच्या उंबरठ्यावर असतात किंवा त्यांना ऑलरेडी आजार असतो, आणि सुसाईड हे कदाचित त्याचा प्रेझेंटिंग सिम्पटम राहू शकतो किंवा वन ऑफ द वर्सनिंग सिम्पटम्स, बिघडल्याचा सिम्पटम राहू शकतो. त्यामुळे तो कधीच लाईटली नाही घ्यावा, इतकंच. सुसाईड प्रिव्हेन्शन एफर्ट्स जे असतात त्याच्यामध्ये मेंटल स्टिग्मा जो असतो, मेंटल हेल्थ स्टिग्मा, तो कशा पद्धतीने काम करतो असं वाटतं तुम्हाला? स्टिग्मा म्हणजे एक फर्स्ट जेव्हा मी प्रोफेशन सुरू केलं तेव्हा सुद्धा मी नोट केलं की लोक यायला घाबरतात, बोलायला घाबरतात, किंवा मी वेडा नाही आहे किंवा कारण असे जे थोडे टॅबूज होते. आता हळूहळू कालांतराने ते टॅबूज कमी झालेत. बट हो, आणि कोविड झाल्यापासून तर आय थिंक खूप डॉक्टर पण सांगतील की खूप केसेस वाढल्या आहेत डिप्रेशनच्या, पॅनिक अटॅकच्या, अँझायटीच्या, आणि हळूहळू आता लोक झालं की मी पण बोलायला पाहिजे कोणाशी तरी. सो तो एक टॅबू होता की नाही, मला गरज नाही, मी गट आहे, मला नाही गरज कोणाशी बोलायची, आय एम इन साऊंड माइंड, मला कळतं काय करायचा विचारतो. सो तो एक टॅबू आहे जो आता हळूहळू आपण त्याच्यावरती काम करतो आहे की लेट्स टॉक अबाउट मेंटल हेल्थ. म्हणजे डॉक्टर पण करत आहेत, मी पण माझ्या प्रोफेशनल ग्राउंडवरती करते की आम्ही कुठे पण जातो तिकडे हा मुद्दा मांडतो की प्रत्येकाला गरज पडते बोलायची. मन हे सगळ्यांना असतं, विचार हे सगळ्यांना येतात, वर खाली सगळ्यांच्या आयुष्यात होतं. सो आम्ही पण बिंग प्रोफेशनल्स आम्ही पण जातो कोणाकडे, तर मी पर्सनली तरी जाते की वर्षातनं एकदा तरी माझ्या गाईडकडे जाते आणि मी बोलते माझ्या मनातल्या दुविधा. म्हणजे मी सारखी चालली आहे ना, काय कुठे चुकतं आहे का, माझ्या मनात अशा दुविधा आहे. सो देर इज नथिंग अबाउट टॅबू नाव. आता तो ब्रेक करायचा आहे. एनीबडी अँड एव्हरीबडी नीड्स टू टॉक अबाउट देअर मेंटल हेल्थ. बिलकुल मॅडम म्हणाले ते अगदी बरोबर आहे. म्हणजे माहिती नसणं, इग्नोरन्स इज जनरली द बेसिस ऑफ फिअर ऑफ एनिथिंग. आता 100 वर्ष आधी TB बद्दल आपल्याला टॅबू होता, आज नाही आहे, कारण आपण ट्रीटमेंट घेतो, आपल्याला माहिती आहे. तसंच मानसिक हो, तसंच मानसिक स्वास्थ्याबद्दल आहे. त्यामुळे माहिती करून घेणं, मॅडम म्हणाल्या की बोलणं आणि माहिती करून घेणं, 2 वे कम्युनिकेशन सुसाईडबद्दल खूप महत्त्वाचं आहे. लोकांमध्ये खूप मिसकन्सेप्शन्स आणि मिथ्स आहेत सुसाईडच्या संदर्भात, तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? मिथ्स म्हटलं तर त्या सुसाईड मिथ्स असे
असं काही नाही. बट सगळ्यांना वाटतं की मी तर अनुभव केला आहे, जेवढ्या माणसांबरोबर मी इंटरॅक्ट करते, की प्रत्येकाला विचार येतो कधी ना कधी टू एंड माय लाईफ. म्हणजे कोंकणीत बोलायचं तर म्हाका अशें दिसता की प्रत्येकाक हो विचार येता की केन्ना तरी जीव दिवचो. आणि हो फेज येवन वता प्रत्येकाच्या आयुश्यान. सो तातूंत वियर्ड कांय ना. पण त्या टायमार रायट गायडन्स घेवप, रायट मनशाक अप्रोच करप हें खूब इम्पॉर्टंट आसा. की जर तें मनांतल्या मनान दवरलें, जशें आमी म्हणटा की एका बॉटलान तर कितें घालून दवरलें आनी तें बॉटल अप जाता आनी मागीर तें एकदां ब्लास्ट जाता, तें जावपाक पावपाक जायना. म्हणून वचप, कोणा कडेन तरी उलोवप, आनी स्पेशली प्रोफेशनला कडेन. असो कोणी मनीस न्ही जाच्या कडेन ताका तो तुमकां गायड करूं शकना, तशा मनशा कडेन जाता तितलें अवॉयड करपाचें. आनी वता तर प्रोफेशनला सायकॅट्रिस्ट, सायकॉलॉजिस्ट किंवा कावन्सिलर अशा मनशाक अप्रोच करपाचें. तुम्हाला असं म्हणजे खूप केसेस येत असतात सतत, सो तुम्हाला काही लोक सांगतात, तुम्हाला काय वाटतं, काय मिथ्स असतात किंवा काय मिसकन्सेप्शन्स असतात? माझ्याकडे आलेल्या काही पेशंटनी मला काय म्हटलंय सांगते, की डॉक्टर हा सतत बोलत राहतो की मला सुसाईड करायचं आहे, सुसाईड करायचं आहे. हे लाईटली घ्यायचं, हे काय कधी करणार नाही, तो जाऊ दे. हां, पण हा एक मोठा गैरसमज आहे. कारण की असं दिसून आलेलं आहे की सुसाईड कंप्लीट केलेल्यांपैकी 80% लोकांनी ऑलरेडी आधी साईन दिलेली असते बोलून की मला सुसाईड करायचं आहे. त्यामुळे स्पेशली हा जो 15 ते 30 वयोगट, हा जो वयोगट आहे, स्पेशली जे टीनेजर्स आहेत त्यांचे हे वॉर्निंग्स कधीही लाईटली घेऊ नये. ठीक आहे, त्यामुळे हे एक आहे. दुसरं म्हणजे की सुसाईडबद्दल जर मी त्याला विचारलं तर त्याला मी सुसाईड करायला प्रवृत्त करीन, हा एक मोठा गैरसमज आहे. एखादा जर का तुम्ही जर विचारलं तुला करावं असं वाटतंय का बोलण्यात, तर उलट तुम्ही त्याला सुसाईडच्या विचारांवरती बोलायला तुम्ही ओपन कम्युनिकेशन सुरू कराल आणि कदाचित त्याला ते सुसाईड त्याचे विचार चालले जातील. म्हणून हा एक दुसरा मोठा गैरसमज आहे. तिसरा एक गैरसमज म्हणजे लोक बोलायला लागला कोणी सुसाईडवरती तर मग ते त्याला लगेच उपदेश द्यायला, लगेच त्याच ह्याच्यात बोलायला. हा खूप चुकीचा आहे. त्यापेक्षा तुम्ही नुसतं ऐकून जरी घेतलं पहिल्या भेटीमध्ये, क्रायसिस इंटरव्हेन्शन म्हणून एक आमचा प्रकार आहे थेरपीचा, मॅडम तुम्हाला सांगते, त्याच्यामध्ये ऐकून घेणं हे आम्ही मेन असतो. आणि पहिले पेशंटला वाटलं पाहिजे की हे ऐकतायत आणि मला समजून घेत आहेत, मगच तो अजून ओपन अप होणार आहे. अजून भरपूर आहेत की म्हणजे मला काही डायग्नोज्ड मानसिक रोग नाही आहे, मला कधीच हे असे विचार येणार नाही, असं नाही आहे. जसं मॅडम म्हणाल्या, मन आहे त्याला सगळ्यांना त्रास होऊ शकतो, सुसाईडचा विचार कोणालाही येऊ शकतो, बोलणं महत्त्वाचं आहे. एज काय आहे म्हणजे सुसाईड करण्याचं जे प्रमाण आहे आता, म्हणजे मोस्टली बातम्या तर अशाच असतात की 10वीला मार्क कमी पडले म्हणून, किंवा प्रेयसीने नकार दिला, प्रेमाचे हे प्रकार, हे या खूप गोष्टी आहेत. तर असा काही अभ्यास आहे का की या क्लासमध्ये किंवा या वयोगटातल्या मुलांमध्ये जास्त सुसाईडचं प्रमाण आहे, आणि त्याच्यात जेंडर डिफरन्सेस काही आहेत का, की मुलींचं प्रमाण जास्त आहे, मुलांचं कमी आहे, मुलांचं जास्त आहे, मुलींचं कमी आहे, असं काही? हो आहे. भारतामधलं बोलायचं ठरवलं तर नंबर 1 म्हणजे भारत हा एक कदाचित वन ऑफ द फ्यू कंट्रीज आहे की जिथे परीक्षेमध्ये अपयश आल्यामुळे एखादा कोणी जीव द्यायला उठतो. तुम्ही अमेरिकेत किंवा वेस्टमध्ये जा, कदाचित त्यांना परीक्षेत अपयशामुळे ते जीव नाही देणार, दुसरे अनेक कारणं असावी. पण भारतामध्ये मी कोण आहे, माझं सेल्फ वर्थ, आयडेंटिटी हे माझ्या मार्कांवर अति जास्त आपण अवलंबून ठेवल्यामुळे खूप मुलं मार्क कमी मिळाल्यामुळे सुसाईडचे प्रयत्न करतात. दुसरं, इथे बरेच लोक ना माझ्यात काहीतरी पर्सनल प्रॉब्लेमपेक्षा आमच्यामध्ये काहीतरी बिघडलं म्हणून सुसाईड, म्हणजे बायकांचं बोलीन मी, मॅडम बायकांबद्दल अजून बोलतीलच, पण एक आहे की नवऱ्याशी पटलं नाही किंवा नणंद सासू म्हणून मला ते विचार आले आणि म्हणून त्याच्यावरती बरेचसे जे डावरी किंवा लग्नातले जे गैरसमज ते बायकांमधले जास्त कारण दिसून आले आहेत. तिसरं, आपल्याला काही युनिक कारणं म्हणजे कोविड नंतर बऱ्याच लोकांना बेरोजगारी झाली किंवा कोणीतरी घरातलं जे कमावणारा एकुलती एक व्यक्ती वारली किंवा असं काही झालं, त्याचे बरेचसे केसेस आले आहेत. मग पैशामुळे त्या मनाने भारतामधले हे मी एक पॉईंट सांगते की आपल्याकडे अजूनही कुटुंब व्यवस्था बऱ्यापैकी चांगली आहे वेस्टर्न देशांपेक्षा. त्यामुळे पैशामुळे बँक्रप्सी आली किंवा काहीतरी अगदी मी म्हणजे प्रेमभंगामध्येही सुसाईड, पण त्या मनाने भारतात बाकीच्या जगाच्या याच्यापेक्षा कमी आहेत, कारण आपली कुटुंब व्यवस्था अजूनही मजबूत आहे, फ्रेंड सर्कलही आपल्याकडे बऱ्यापैकी मजबूत आहे, त्यामुळे ते आहे. दुसरं एक आहे की जेरियाट्रिक एज ग्रुप म्हणजे म्हाताऱ्या लोकांमध्ये
ते सुद्धा भारतामध्ये बाकी देशांपेक्षा पुष्कळ कमी आहे सुसाईडचा प्रयत्न. कारण आपल्या देशात अजूनही बुजुर्ग जे आपण म्हणतो की वयस्कर लोकांना मान दिला जातो आणि तसं वागवलं जातं, मानाने वागवलं जातं. त्यांना वृद्धाश्रमात ढकलून दिलं किंवा तुम्ही दोघं आता जगा, आम्ही चाललो मोकळे, असं अजूनही तसा अप्रोच आपल्या देशात नाही आहे. तो कमी आहे. हां, म्हणून आपल्या देशामध्ये बऱ्यापैकी त्या बाबतीत प्रोटेक्टेड आहे. हां, आता पुरुष आणि स्त्रीमधलं म्हणायचं तर कम्प्लिटेड सुसाईड्स हे पुरुषांमध्ये जास्त आहेत, जवळजवळ तिप्पट आहेत बायकांपेक्षा. पण अटेम्प्टेड सुसाईड हे बायकांमध्ये तितकेच जास्त आहेत. हे माझं आहे. मॅडम नक्कीच. तुम्हाला बरेच अनुभव, म्हणजे तुम्ही महिलांसोबत बऱ्यापैकी काम केलंय, तो काय म्हणजे नेमकी काय प्रोसेस असते की असे थॉट्स येतात आणि काय कारणं काय असतात मोस्ट? आता माझा अनुभव 2 एरियात आहे. म्हणजे आय वॉज वर्किंग ॲज अ काउन्सिलर अर्लियर शाळेमध्ये. सो तेव्हा जेन्ना स्कुलान हांव कामाक वतालें तेन्ना यंगस्टर्स म्हाका इंटरॅक्शन्स खूब जाताले. सो रिलेशनशीप ब्रेकअप, डॉक्टरान जशें सांगलें एग्जामिनेशन पॉयंट ऑफ व्यू फेल्युअर. हालीं जर फाटीं आमी केसी आयकलेल्यो, बापायन मोबायल काडून घेतलो म्हणून जीव दिलो भुरग्यान. सो अशे सादेश्यो गोश्टी ज्यो आमकां दिसता तांकां त्यो व्हडल्यो दिसता आनी ते करतात बिकॉज दे आर यंग, दे कांट टेक सर्टन थिंग्स. आनी दुसरो बायलांचो, जशें डॉक्टरान सांगलें एटेम्प्टेड सुसाइड्स विमेन रेट हायर आसा बट कम्प्लिटेड सुसाइड्स मेनान हायर आसा. सो अशें ना की बायलांकूच चड थॉट्स येता, दादल्यांक येना अशेंय ना, तशें म्हणूं शकना आमी, कोणाकूय येवं शकता. हां, जशें डॉक्टरान म्हळ्यार फॅमिली सिस्टम्स आमचे स्ट्रॉंग आसा. खंय ना खंय सपोर्ट सिस्टम्स खूब, मेंटल हेल्थान सपोर्ट सिस्टम खूब काम करता की म्हाका त्या टायमार म्हाका आदार दिवपी आसा न्ही म्हज्या अवती भोवती मनशां. इवन बायलांक जेन्ना हांव कमिशनान आशिल्लें किंवा हांव पर्सनली अनुभव करता, जेन्ना बायलांक मानसीक आदार आसता घरा कडल्यान किंवा आपल्या भयणी भावा कडल्यान, मित्र मैत्रिणी कडल्यान, जाल्यार ती सस्टेन करपाक पावतात. आनी एक कितें जाता की विमेन सायकॉलॉजी जशें म्हणटा की बायलां मन मोकळेपणान उलयतात. सो एक मैत्रीण आसा, तिका मन मोकळेपणान आपलें सगळें मनांतलें सांगतली, रडटली. मेन म्हणजे रडप. हें रडलें की मोकळें जाता. दादल्यांचें तें ना, दादले इजिली रडनात. आनी आमच्या इंडियन कल्चरान एक टॅबू आसा, कितें रे आतां इवन चलो रडलो जाल्यार कितें रे चलया भशेन रडटा, असो आमी जो टॅबू करतात तो आमी करपाक जायना. सो चलो आसूं किंवा चली आसूं ताका रडपाक दिवपाक जाय. सो इवन माय डॉटर, आतां म्हजी 7 वर्साची चली आसा, ताका वायट दिसलें, तें रडलें, हांव रडपाक दिता ताका. रडनाका रडनाका रडनाका, नातलें रडनाका अशें करना. बिकॉज क्रायींग इज अ वे टू आउटलेट युअर फिलिंग्स. जे बायलां करतात, दादले इजिली कोणा कडेन वचून रडनात आनी रडत नासल्या कारणान ते भितर दवरतात आनी मागीर तो वाडटा. आनी मागीर तो प्रकार सुसायडाचेर फायनली अरे कालूच उरलेलो म्हजे कडेन, आयज जीव दिलो, हो प्रकार जाता. सो सायलंटली तांचो स्ट्रगल आमकां कळत ना. वेरएज बायलां म्हणटा न्ही, आतां बायलांक पोस्टपार्टम डिप्रेशन येता, भुरगे जातकूच बायलांची चिडचिड वाडटा, तांकां त्रास जाता, हें आसा प्रकार. मागीर मेनोपॉजाच्या नंतरूय आसा. सो तेन्ना त्या प्रकारान आमी जेन्ना पळयता तेन्ना बायलांक विचित्र फील जावपाक लागता. बट सपोर्ट सिस्टम जर सारको आसत जाल्यार बायलांक बेटर फील जाता. बट दादले पटकन आपले मनांतल्यो गोश्टी उलयना बिकॉज तांचेर ऑलरेडी बर्डन आसता, फायनान्शियल म्हणा, फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीज. आनी आपूण कोणाक उलयलो आनी आपल्याक टॅबूत गेल्यार मित्र जेन्ना दादले बसता, अशें म्हाका खुबशे दादले क्लायंट जेन्ना म्हजे कडेन येता, म्हाका लिटरली अशें क्लायंट जाल्या की ते येवन वर पावण रडल्या दादले. कित्याक मॅडम हांव भायर जर रडलो न्ही, हें 2 मिनटान सगळे कडेन पसरतलें आनी म्हाका दुसऱ्या अर्थान पयलें जातलें जें म्हाका नाका. म्हणून हांव तुमचे कडेन येवन रडटा अँड आय अलाव देम टू क्राय बिकॉज जशें सांगलें तशें रडूकूच जाय. आणि ॲक्च्युली आत्ता म्हणजे मला वाटतं सोशल मीडिया आणि हे जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्याच्यामुळे बोलतात लोक खूप, पण तरीसुद्धा तो एक टॅबू आहे की अरे हा मुलगा आहे आणि हा रडतोय, हा असं करतोय वगैरे. सो ते आहे. याच अंगाने सोशल मीडियावरती आता लोक खूप ॲक्टिव्ह आहेत. म्हणजे 2-2 वर्षाच्या मुलांचे सुद्धा व्हिडिओज करून टाकले जातात. तर ती एक कॉम्पिटिशन इनडिरेक्टली न बोलताच ती सुरू झालेली आहे की हा मुलगा असा आहे तो आहे. सो याचा परिणाम आपण एज वाईज घेऊयात की लहान मुलांच्या मध्ये आणि त्याच्यानंतर तरुणांच्या मध्ये, जे अडल्टमध्ये आहेत ते असे, या सगळ्या लोकांच्यावरती याचा काय परिणाम होतो या सोशल मीडियाचा या अंगाने. आपण सुसायडल थॉट्सच्या दृष्टीने जर बोलतो तर कशा पद्धतीने ते हेल्पफुल पण आहे आणि हार्मफुल काही गोष्टी आहेत सोशल मीडियाच्या. मी प्रॅक्टिकल इन ग्राउंड गोष्टी सांगेन. म्हणजे माझा संपर्क आता मी शाळेत टॉक्स द्यायला पण जाते. सो आय कम इन इंटरॅक्शन विथ स्मॉल चिल्ड्रन टू अडल्ट, बायकांपर्यंत पुरुषांपर्यंत कॉन्टॅक्ट येतो. सो आता मुलांचं कसं आहे की दे गेट इन्फ्लुअन्स्ड इझिली. त्यांचं माइंड टेंडर असतं, डिसिजन मेकिंग पॉवर वीक असतं. सो दे गेट इझिली इन्फ्लुअन्स्ड ऑन द सोशल मीडिया. आता अभ्यास करताना एक मेसेज आला तर मग ते इन्स्टाचे रील्स बघितले आणि ते
इम्प्रेस होतात, त्यांना तसे कपडे पाहिजे, मग त्यांना तसं वागणं करायचं होतं. पण बेसिकली काय होतं की यू गेट कॅरीड अवे विथ इट. ओके, इट इन्फ्लुएन्सेस, आपल्या मनाला खूप इन्फ्लुएन्स करतो त्या गोष्टी, आणि मग कंट्रोल उरत नाही. आणि आता एक बघितलं आपण, यंग बॉईज अँड गर्ल्स, और मे बी इवन मिडल एज, राग खूप वाढला आहे लोकांचं, छोट्या छोट्या गोष्टीवरून तोडफोड संपला आहे. मागे पण मला एक महाराष्ट्रातून कॉल आलेला की एका मुलाचं फोन काढला त्याच्या वडिलांनी, काहीतरी का आईने, त्याने फुल घराची तोडफोड केली. म्हणजे त्यांनी लिटरली मला व्हिडिओ पाठवलेला, आणि त्या व्हिडिओत मी बघितलं की सगळी तोडफोड झालेली. म्हणजे एवढा आता तो राग वाढला आहे, पेशन्स लेवल लोकांचं संपलं आहे, आणि मानसिक आजार मग हळूहळू त्या वाढायला लागलेत. आणि मेन म्हणजे होतं एक कम्पॅरिझन. अरे तो फॉरेनला गेला, मी इकडेच आहे अजून, अरे तिने बघ किती छान साडी घातली आणि मी ज्वेलरी घातली. सो हे जे कम्पॅरिझन चाललं आहे ते कुठेतरी आपल्याला आतल्या आत खाते, आणि माझ्या आयुष्यात बरं काहीच नाही आहे असं वाटतं. आय एम द ओनली सफरर, कारण माझ्यात नशिबात असं आलं आहे की काय, असं ते एव्हरी डे थॉट्स हे बॅक ऑफ द माइंड चालूच असतात लोकांचे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की ह्याच्यातून मोस्टली लोकांना माझ्याकडे काही नाही हेच इंडिकेट जास्त होतं, म्हणजे त्याच्यावरती फोकस जास्त जातो, माझ्याकडे काही आहे याच्यापेक्षा जास्त. सो हे खूप हार्मफुल. येस, व्हेरी हार्मफुल. आणि हेल्पफुल फॅक्टर्स काय वाटतात तुम्हाला सोशल मीडिया? हेल्पफुल नक्कीच आहेत. ते म्हणजे आज मी इथे बसल्या बसल्या जगामध्ये कुठेही काहीही कंटेंट चांगल्यापैकी, जसं आता आपणच हा कंटेंट घालतो आहे आणि पोहोचतोय लोकांपुढे, तर ते इझिली जमतं. आणि अशी बरीच मुलं आहेत की जी टॅलेंटेड आहेत, त्यांचं टॅलेंट त्यांना पोहोचतंही आहे की सांगण्यामध्ये की मी कसं ओव्हरकम केला माझा मेंटल हेल्थ चॅलेंज, किंवा एखादा जो मेंटल हेल्थ ॲडवाईस देतोय तो लगेच पोहोचतो. टेलिमेडिसिनमुळे आज कुठेतरी दुसरीकडे बसलेली जी व्यक्ती आहे ती आपल्याला इथे ॲडवाईस देऊ शकते. त्यामुळे टेक्नॉलॉजीचा हा चांगल्यापैकी मी आपल्याच सरकारचा एक प्रोग्रॅमबद्दल सांगीन, ते म्हणजे टेलिमानस नावाचा प्रोग्रॅम. एक साधी हेल्पलाईन आहे, 24 तास असते. कधीही कोणालाही काही डिस्ट्रेस वाटला तर कॉल केला की टेलिकन्सल्टेशन त्यांना आरामात मिळू शकतो. टेक्नॉलॉजीचा हा खूप मोठा वापर आहे आणि तो लोकांनी करून घ्यावा. हां, वेगवेगळ्या ॲप्स पण आहेत, आणि मला वाटतं या ॲप्समुळे आणि तुम्ही आता म्हणालात टेलिमानस वगैरे, याच्यामुळे एक ते माझं जे काही बोलणं आहे ते सिक्रेट राहिलं पाहिजे हे डोक्यात असतं, ते पण त्याच्यामुळे फुलफिल होत असेल. काही मुलांना ना कळत नाही की म्हणजे आपण खरंच त्या रस्त्यावर आहोत का, की आपल्याला तसं काही वाटतंय, तर ते कसं ओळखावं माणसांनी की बाबा मला आता सुसाईडचे थॉट्स माझ्या डोक्यात येत आहेत. प्रत्येकाचं तर तुम्ही म्हणालात तसं की नाही मला तसं काही होऊच शकत नाही, पण एखादा माणूस त्या मार्गावरती आहे हे कसं ओळखावं, त्याचे काही साईन्स आहेत का? मी काही रेड सिग्नल्स सांगते की जे त्या व्यक्तीनेही निवडावे, आणि स्पेशली आजूबाजूच्या लोकांनी तर ऐकून नक्कीच ओळखावे. फार रेअरली असं कोणी म्हणतं की मला डिप्रेशन आलंय, मला सुसाईड करायचं, असं डायरेक्ट ओपन होऊन, अनलेस यू आस्क देम असं. तर जर एखादी म्हणते की सगळंच संपलं, आता काहीच ट्राय करण्यात अर्थ नाही, आता काही म्हणजे काहीच प्रयत्न, आता मला यशच मिळत नाही, मला नेहमीच अपयश येतं, कोणालाच मी आवडत नाही, मी अतिशय बेकार व्यक्ती आहे, माझं काहीच चांगलं होणार नाही आहे, मला काहीच करावंसं यापुढे उत्साहच उरलेला नाही आहे, उद्या मी सकाळी उठावंच नाही अंथरुणावरून, मी असंच झोपलेला, कायमचा झोपलेला राहू तर चांगलं आहे, असं जर कोणी म्हणतं आहे तर समजून घ्यावे की हे काही रेड फ्लॅग्स आहे. डायरेक्टली कुणी म्हणणार नाही हे, म्हणजे आय वॉन्ट टू क्विट, नोबडी लाईक्स मी, आणि आय एम गुड फॉर नथिंग, हे काही रेड फ्लॅग्स आहेत. मग बाकीचे बरेचसे, मी जसं म्हटलं की डायरेक्टली कुणी जर का विचारल्यावर म्हणालं मला सुसाईड करायचं आहे, तर त्याच्यावरती पुढे विचारणं हे खूप महत्त्वाचं आहे. समोरच्या माणसाने ते विचारणं गरजेचं, अगदीच महत्त्वाचं आहे. एखाद्या माणसाला स्वतःला आता मला वाटतंय, मला आत्महत्या करावीशी वाटतेय, असं काहीतरी एक प्रोसेस सुरू झाली आहे, पण मला माहीत नाही आहे ते कसं ओळखायचं मी, की मला डिप्रेशन येतं आहे, मी त्या फेजमध्ये चालली आहे. म्हणजे जसे डॉक्टरनी रेड सिग्नल्स सांगले, सिम्पटम्स असतात बरोबर. आता म्हणजे फर्स्ट सिम्पटम इज होप, आशाच नाही आहे जगायची. बेडवरून उठायला होत नाही, कारण उठल्यापासून ते रात्र झोपेपर्यंत मला लो फील होतं, म्हणजे एनर्जीच वाटत नाही, काय करायची इंटरेस्ट, जे मला आवडायचं करायला, म्हणजे आता मला कुकिंग करायला आवडायचं तर ते पण करायला कंटाळा येतो, स्वतःचं काय करायला पण कंटाळा येतो. तर हे सिग्नल्स आहे की तुमची बॉडी आणि तुमची माइंड आता गिवअप करते, अँड इट्स अ हाय टाईम दॅट तुम्ही कोणाकडे तरी जाऊन तुमच्याबद्दल बोला.
सो जेव्हा ज्या नॉर्मली गोष्टी तुम्हाला अट्रॅक्ट होत होतात त्या आता होत नाही, तुम्हाला ते करायला आवडत नाही. आता आई आईली काय बोलायला तर आईकडे बोलण्यासारखं वाटत नाही किंवा कुणाशीच बोलावंसं वाटत नाही. रूममध्ये बंद बसतात, सोशल इंटरॅक्शन्स बंद करतात. असे खूपदा होतात की सडनली आता आज आली माझा मुलगा नाही करत नाही काही, घरातच बसलेला असतो, विचारलं तर काही नाही ग करतो आणि गप्प बसतो. तर ह्या सिम्पटम्स आहेत. तर तुम्हाला असं वाटलं की ॲज अ फॅमिली मेंबर की मला काहीतरी विचित्र वाटतंय, तो टॉक टू दॅट पर्सन. तुमच्याकडे जर तो कम्फर्टेबल नाही आहे त्याला सांगा की आपण जाऊया, आणि तू जे बोलशील ते कॉन्फिडेन्शियल असेल. आमच्या प्रोफेशनमध्ये फर्स्ट एथिक आहे, कोणी पुढ्यात माणूस आला की जे तो बोलतो ते कॉन्फिडेन्शियल असतं, ते कोणी माणूस असू दे. बेसिकली तुमचं स्वतःवरचं प्रेम जेव्हा कमी होतं तेव्हा तुम्ही समजून जा की तुमचा वाटचाल कुठेतरी डिप्रेशनच्या मार्गाने चाललेली आहे, तुम्हाला हे नकोसं वाटतं. अजून एक पॉईंट ॲड करते, म्हणजे आता हे सुसाईडचे डायरेक्ट लक्षणं नाही पण डिप्रेशनची. डिप्रेशनचे वेगळे ग्रेड्स आहे, सुसाईड ही वन ऑफ द ग्रेड्स आहे. बऱ्याच आता मी बायकांबद्दल बोलायचं तर भारतामध्ये बऱ्याच बायका हे डायरेक्ट मला डिप्रेशन आहे म्हणत नाही. डॉक्टर मला झोप लागत नाही, मग डोकंही दुखतं, मग पोटही दुखतं, मग हे हातपाय पण सुन्न होतात, किंवा असं सगळीकडे दुखतं, इथे खसखसतं काय ते असं असं. सगळ्या डॉक्टरांकडे गेले असतात, सगळे चेकअप नॉर्मल आलेले असतात, सायकॅट्रिस्टकडे ऑफकोर्स नसतात गेलेले, कारण की विचार कोणत्या स्कॅनवर दिसणार आहे. हां, तर ते खूप महत्त्वाचं आहे डॉक्टरांनी समजणं त्यांच्या, आणि पब्लिकनी आजूबाजूच्या त्यांच्या फॅमिलीनी समजणं की नाही हिला विचारायला हवं, स्ट्रेस आहे वगैरे. मग त्या बसतात जेव्हा सायकोलॉजिस्ट किंवा सायकॅट्रिस्ट समोर, मग विचारतो स्ट्रेस आहे का बोलायला, झोप लागते का ग बाई तुला, नाही लागत, भूक लागते का नाही, आणि मॅडमनी सांगितलेले सगळे सिम्पटम्स. त्यामुळे आपल्याला अशा रीतीने डिप्रेशनच्या पेशंटला अप्रोच झालं पाहिजे. हो, आणि म्हणजे आत्ता बऱ्यापैकी आपल्याकडे त्याचा अवेअरनेस आहेच, पण वेगवेगळ्या टप्प्यांवरती आता आपण 3 महत्त्वाच्या गोष्टी असतात. एक तर आपण आपल्या घरात म्हणतो ते, जिथं आपलं अपब्रिंगिंग होतं आणि आपण बऱ्यापैकी वेळ ज्या लोकांसोबत घालवतो ते. दुसरं स्टेशन म्हणजे एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स, मग शाळा आली किंवा आपला कुठला तरी प्रोफेशनल कोर्सचा जागा असेल, कॉलेज असेल, या सगळ्या प्लेसेसवरती काय म्हणजे मेजर्स राबवले पाहिजेत. पण एखाद्या माणसाला जर तसं काही वाटतंय तर त्याला त्यातून बाहेर काढण्यासाठी किंवा कुणाला तसं काही वाटूच नये म्हणून या वेगवेगळ्या टप्प्यांवरती फॅमिली, एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स आणि वर्कप्लेस या ठिकाणी कसं मॅनेजमेंट असली पाहिजे असं तुम्हाला वाटतं, किंवा काय डील केलं पाहिजे लोकांशी. आता एज्युकेशन डिपार्टमेंट म्हटलं गेलं तर एज्युकेशन, आता शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, हाय सेकंडरीजमध्ये काउन्सिलर्स अवेलेबल आहेत. गव्हर्नमेंटनी ती सुविधा केली आहे की ॲटलिस्ट आठवड्यातनं एकदा किंवा 2दा काउन्सिलर तुमच्या शाळेत येतो, आणि मग त्यांच्याशी तुम्ही कम्फर्टेबली बोला. आणि जसं सांगितलं की त्यांना पण ट्रेन केलेलं असतं, त्या ट्रेन पीपल, त्यांना सांगितलेलं जातं, आणि त्यांना इवन सुसाईड चेकलिस्ट दिलेली जाते की जर कुठे कधी वाटलं की एक मुलगा आला बोलायला तर त्याला काही सिम्पटम्स आहे तर आम्ही मग त्याला प्रॉपर काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये घेऊन जातो. आणि जर गरज भासली तर सायकॅट्रिस्टकडे, कारण थोड्या गोष्टी सायकॉलॉजिस्ट किंवा काउन्सिलर हँडल करू शकत नाही. जेव्हा मानसिक आजार वाढायला लागतात तेव्हा मेडिसिनची गरज पडते, तेव्हा आम्ही सायकॅट्रिस्टला रेफर करतो. सो अशा आम्ही काळजी शाळेत घेतो. इंटरॅक्शन, अवेअरनेस प्रोग्राम्स, आपण स्ट्रीट प्लेज करतो, रोल प्लेज करतो. आता एक हेल्पलाईन आहे, म्हणजे एक NGO आहे कूज म्हणून. कूज नॉर्मली सुसाईड प्रिव्हेन्शनवरती खूप काम करतं. ओके, आजच्या दिवशी म्हणजे आपल्या सुसाईड प्रिव्हेन्शन डेच्या दिवशी पण त्यांचा एक कार्यक्रम आहे, ते इट इज बेस्ड इन बस्तवाडा, त्यांचं एक ऑफिस आहे. सो ते पण काम करतं. आम्ही जे मेंटल हेल्थ ऑर्गनायझेशन्स आहेत ते पण काम करत आहेत. इनफॅक्ट 10 ऑक्टोबरला इंटरनॅशनल मेंटल हेल्थ डे आहे, त्या दिवशी पण आम्ही अवेअरनेस करतोच. आणि आम्ही प्रयत्न करतो की प्रत्येकाला सांगायचं की तुम्ही बोला, तुमच्याबद्दल बोला, तुमच्याबद्दल इंटरॅक्शन्स करा. आता माझी पण स्वतःची संस्था आहे वाव फाउंडेशन म्हणून, आम्ही बायकांच्या मेंटल हेल्थवरती काम करतो. आणि आम्ही ते पण त्याच्यातनं पण तेच करतो की आम्ही गावात जातो आणि बायकांशी अशाच गप्पा मारायला बसतो आणि त्यांना बोलतो की हे मला होतं, तुम्हाला होतं का. म्हणजे आता मी जेव्हा संस्था सुरू केली, माझ्याबरोबर काय बायका होत्यात, मी त्यांना सांगायचे तर मी सायकॉलॉजिस्ट आहे, सगळ्यात सायकॉलॉजिस्ट नाही आहे. सो मानसिक आजार काय आहे ते कळण्यासाठी. सो मला जेव्हा बाळणपण झालं मला पण विचित्र फील व्हायचं, रडायला यायचं, राग यायचा. सो मग मला कळलं ते पोस्टपार्टम आहे. सो मी कसं ते हँडल करू शकते, कसंच नवऱ्याला सांगू शकते किंवा घरच्यांना माझं मी काय करू शकते. पण एक नॉर्मल बाई कम्फर्टेबल होत नाही. तर माझ्या मैत्रिणी पण म्हणायला, हां याला पोस्टपार्टम म्हणतात का, मला माहितीच नव्हतं. आणि शिकलेल्या पण, हो, आणि शिकलेल्या पण टीचर्स, एक मैत्रीण माझी टीचर होती, तिचं बाळ पण माझ्या बाळाचं एवढंच आहे, ती पण म्हणायची अरे केतकी मला पण असंच झालं, पण मला माहीत नव्हतं हे पोस्टपार्टम आहे. मला वाटलं मलाच काहीतरी विचित्र होते आणि नवरा म्हणायचा तुला वेड लागलं आहे.
सो अशा गोष्टी होतात. हे खूप आहे प्रमाण, म्हणजे पोस्टपार्टम तर बरंच आहे. बरंच आहे आणि आता खूप प्रमाण वाढलं आहे त्याचं. हां, पण आता तो एक प्लस पॉईंट असाही आहे की म्हणजे किमान मुलींना सोशल मीडिया आणि या सगळ्या याच्यातून कळतं की पोस्टपार्टम नावाची काहीतरी एक गोष्ट आहे जी आफ्टर प्रेग्नन्सी आपण त्याच्यातून जाऊ शकतो. त्याचे मेजर्स वगैरे ते तो पुढचा पार्ट आहे, पण ॲटलिस्ट लोकांना हे कळतं तरी. हो. वर्क प्लेसेसच्या बाबतीत, कारण तुमच्याकडे मला वाटतं असे जास्त येत असतील, कारण एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स किंवा घरामध्ये काही असेल तर बोलणारं कोणीतरी असतं. वर्क इन प्लेसमध्ये बऱ्याचदा असं कोणी माणूस नसतं, म्हणजे खूपशा जागांवरती आपण जरी म्हटलं की नाही आपण बोलतो वगैरे, पण गरज भासते प्रत्येकाला. तर अशा ठिकाणी काय मेजर्स घेतले पाहिजेत किंवा त्यांची काय भूमिका असली पाहिजे याच्यामध्ये? हल्ली बरेचसे कॉर्पोरेट इंडस्ट्रीज जे आहेत ते आपल्या एम्प्लॉईज करता अवेअरनेस वर्कशॉप म्हणून सायकॅट्रिस्ट किंवा सायकोलॉजिस्टला अवेअरनेस टॉक करता बोलवतात. ते तर केलंच पाहिजे. दुसरं, एखादी कंपनी जर असेल तर ती मुद्दाम CSR ॲक्टिव्हिटीज वगैरे काही फंड करून स्वतः ते कामं करून घेते. तिसरं, वर्कप्लेसमध्ये बेटर हँडल करायला म्हणून एम्प्लॉईड सायकोलॉजिस्ट किंवा सायकॅट्रिस्टच असतो. एखादी कंपनी मोठी असेल तर इन हाऊस कोणीतरी प्रोफेशनल असतो, त्यामुळे दे एनकरेज देम. अनदर थिंग इज, काही काही कायदे आहेत त्यांच्या अंतर्गत वर्कप्लेसमध्ये हॅरॅसमेंट वगैरे झाली, कोणीही माणूस असो किंवा स्त्री, तर ते रिपोर्ट करायला एक स्पेशल सेल असते, इंटरनल कंप्लेंट्स कमिटी म्हणून. त्याच्यामध्ये त्यांनी ते हॅरॅसमेंट रिपोर्ट करायची आणि त्याच्यावरती ॲक्शन घेतली जाते. अनदर थिंग इज की फक्त हेच नाही तर एकमेकांमध्ये अवेअरनेस वाढवायला आणि त्याच्याबद्दल बोलतं करायला लोकांकरता मेंटल हेल्थ डेला, जसं मॅडमनी म्हटलं, किंवा सुसाईड प्रिव्हेन्शन डेला ॲक्टिव्हिटीज ठेवल्या जातात. मग त्या कंपनीची एखादी रॅली असते किंवा सोशल मीडिया पोस्ट असतं, त्यांच्या कंपनीची ॲडव्हर्टाइजमेंट त्या दिवसाला अशी पूरक म्हणून काहीतरी थीम्ड अशी केल्या जाते, किंवा काहीतरी डिस्कशन, ओपन माईक इव्हेंट्स किंवा असं काहीतरी केलं जातं. मी असं म्हणेन, म्हणजे वैयक्तिक जर का करायचं झालं तर त्यांनी आपल्या केअर करता सोशल मीडियावर पोस्ट घालावे किंवा इतरांना सांगावं. हो, आणि कंपनी असे हे जे दिवस आहेत महत्त्वाचे ते सेलिब्रेट करू शकते. हे सगळं आहे, म्हणजे मला अवेअरनेस प्रोग्राम्स मी अटेंड करते किंवा मी माझ्या आजूबाजूला जे घडतं त्या सगळ्यांशी मी बोलते, पण तरीसुद्धा मला आतमध्ये थॉट्स येतात आणि ती सांगायची भीती वाटते. मला माहिती आहे की मला थॉट्स येत आहेत, पण मी याला सांगितलं तर हा काहीतरी वेगळं म्हणेल, किंवा मी तिच्याशी बोलले तर बाबा आणखी काहीतरी होईल, किंवा त्याचं काहीतरी वेगळं पसरेल का सगळ्यांमध्ये, मला काय समजतील लोक, ही एक भीती असते. तर ती भीती ओव्हरकम करण्यासाठी काय मेजर्स केले पाहिजेत? आता मला मागे एक केस आलेली, एक मदर अँड चाइल्ड केस. सो आई होती आणि मुलगा होता. मुलगा शाळेत शिकतो. सो त्यांनी इन्स्टावरती त्याचे काहीतरी चॅट्स बघितले त्याच्या मैत्रिणीबरोबर, आणि ते जरा हादरली आणि माझ्याकडे पळत आली, म्हणायला लागली हे चॅट्स आहे, मी स्क्रीनशॉट काढून ठेवले. आणि जेव्हा तो शब्द मला आय वॉन्ट टू एंड माय लाईफ किंवा मला जगायचं नाही आहे, हे जेव्हा मी मॅडम बघितलं ना, मी हादरले आणि मी तुमच्याकडे आले त्याला घेऊन. मला पण थॉट्स येतात मॅडम, म्हणजे तिला पण आयुष्यात काय प्रॉब्लेम्स आहेत पर्सनल, सो तिला पण ते थॉट्स येतात आणि ती पण म्हणायची मला पण थॉट्स येतात, पण मी कधी हिंमत केली नाही येऊन बोलायची. म्हटलं चल जगायचं, कारण मूल आहे, पदराला मूल आहे म्हणून जगायचं आहे. पण त्याचे जेव्हा मी थॉट्स बघितले एका मुलाचे, तेव्हा मला तो त्रास झाला आणि मी आले. सो देन आय काउन्सल्ड बोथ ऑफ देम अँड ट्राय टू आयडेंटिफाय द ट्रिगर पॉईंट्स अँड देन सिम्पटम्स. अँड इट वॉज ॲट द स्टार्टिंग लेवल, म्हणजे ते सिव्हिअर नव्हतं की ते मेडिसिन्स वगैरे त्या लेवलवरती ते पोचलेलं नव्हतं. सो विथ फॉलोअप्स अँड सेशन्स दे बोथ आर फाईन नाव. सो असं होतं की आपण थॉट्स येतात पण आपण निग्लेक्ट करतो, आपण त्याच्यावरती जास्त लक्ष देत नाही. आता नॉर्मली बायकांमध्ये काय होतं की आपण डे टू डे कोर्समध्ये एवढं बिझी असतो, घरच्या कामात, मुलांचं शिक्षण, अभ्यास येते. नॉर्मली असे थॉट्स जास्त कधी येतात माहिती आहे, जेव्हा आपण झोपायला जातो तेव्हा. संध्याकाळी जेव्हा असं मावळतं ना आणि देवाचा दिवा झाला, जेवण झालं रात्रीचं, आणि जेव्हा आपण झोपायला जातो, आता मी जेवढं इंटरॅक्शन्स करते, डॉक्टर विल अग्री, 90% लोकांना झोप चांगली लागत नाही. म्हणजे 12-1 शिवाय झोप लागत नाही, लागली तर तुटक झोप लागते. 2 वाजता जाग येते, 3 वाजता जाग येते, मग ते इन्स्टावरती जातात, काय करणार, आणि मग ते निगेटिव्ह विचार येत जातात. सो दिवसभर आपण बिझी असतो, जेव्हा आपण फ्री असतो, एम्प्टी माइंड असतो, तेव्हा सगळे मग ते विचार यायला लागतात.
ह्याच्यावरून म्हणजे मला आपण कंटिन्यू करू, पण तुम्ही बोललात त्याच्यावरून असं मलाही होतं. म्हणजे मी एक तरुण याचं प्रतिनिधित्व म्हणूयात आपण, माझ्या क्लासचं एक 30-40च्या किंवा त्याच्याही ह्याचं मला खूप झोप आलेली असते एका सर्टन लेवलला. म्हणजे 10:30-11 झाले की झोप येते, डोळे असे झाकत असतात, पण काही कारणाने जर त्यावेळेला मी अंथरुणात नाही पडले तर ती झोप जाते. पुन्हा झोप आली म्हणून 1 तास अर्धा तासाने अंथरुणात पडले की जस्ट एखादा मेसेज बघायचा, काही अपडेट आहे का म्हणून मोबाईल उघडायचा आणि मग ते जातोच आपण इन्स्टावरती. आणि असं मला आतून माहिती आहे, मला कळतं की नाही हे खूप वेळ आपण याच्यावरती घालवतो, पण तरीही पुढचा तास 1.5 तास तरी असा वेळ जातो की मी स्क्रोल करत बसते. मला कळतंय आतून की हे नाही बघायचं आहे, आणि तेही एक राहतं की हे आता बंद केलं नाही ते जाईल ना, मग ते उद्या आपण कधी बघणार म्हणून परत मोबाईल हातात. माझं तर असं खूप होतं आणि मला वाटतं असं खूप जणांचं होत असेल. तर याच्यासाठी काय केलं पाहिजे आपण, कारण खूप मोठा इश्यू आहे हा. आणि मग परत दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठणं होत नाही, त्याच्यानंतर मग पुन्हा पुढचा दिवस सगळा असा की लेझी जातो. आता काही जणांना माझ्यासारख्या काही काम नाही आहे, म्हणजे मी घरापासून लांब राहते, सो मी निवांत उठले 8-8:30ला, आवरलं आणि आले ऑफिसला, पुन्हा काम केलं. पण बऱ्याच जणांचं असं असतं की इतर पण जबाबदाऱ्या असतात, तेही करायचं आणि मग या सगळ्यामध्ये तुमचं फिजिकल हेल्थ पण खूप अफेक्ट करतं. सो काय तुम्ही दोघी तरुणांना काय सांगाल की तुम्ही याच्यावरती कसं कंट्रोल कसा ठेवला पाहिजे मोबाईलवरती? एक म्हणजे सेल्फ डिसिप्लिन असतो, तो नेहमी आपल्यावरती असतो. सो देअर समथिंग कॉल्ड ॲज इंटरनल लोकस ऑफ कंट्रोल अँड एक्सटर्नल लोकस ऑफ कंट्रोल. म्हणजे काय की आपला कंट्रोल आपल्या आत असायला पाहिजे. सो ऑफकोर्स आपण जसं आपल्याला टेम्पटेशन्स होतात. आता सोशल मीडिया वर्क्स ऑन टेम्पटेशन ओनली, नाही की 1 आवडलं 2 आवडलं की 3, आणि मग ते विंडो शॉपिंग असते आणि काय चालू असतं, इकडे गेम्स चालू असतात, चॅटिंग्स असतं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सेल्फ कंट्रोलवरती असतं. आता इफ यू टेक मी अँड माय डॉटर, वी हॅव केप्ट अ रुटीन की आम्ही 9:30 पावणे 10 झाली की आम्ही बेडवरती जातो. त्याच्यानंतर आमचा टाईम असतो 8-8:30 मॅक्सला जेवण, त्याच्यानंतर एक अर्धा पाऊणवर सगळं आवरलं आणि जेवल्या झोपायचं नसतं. आणि एकदा 9:30ला बेडला गेलो की आम्ही फोनला हात लावत नाही. ओके, नेवर एवर टेक फोन्स ऑन द बेड. एक म्हणजे काय होतं, आपण जेव्हा आपला ब्रेन आपण जेव्हा अंधार करतो आणि झोपायला जातो, तो ॲटमॉस्फिअर क्रिएट करतो आणि ब्रेन रेजिस्टर इट्स अ टाईम टू स्लीप. आता मला झोपायची वेळ, अंधार झाला आहे, आणि ब्रेन बॉडीला सिग्नल देतो, असा कनेक्शन असतो. आता त्याच्यात माझं जर मी बेडला गेले आणि सगळं अंधार आहे, बट मी मोबाईलची लाईट लावते, सो मोबाईलची लाईट ही ब्रेनवरती पोचते आणि त्याला असं वाटतं, तो कन्फ्यूज होतो की स्टील इट इज अ डे टाईम, अँड दॅट्स वाय यू डोंट गेट स्लीप फॉर क्वाईट अ लॉंग टाईम. So never take mobile phones, or even subconsciously if you want to work on your subconscious mind, अर्धा तास ॲटलिस्ट मिनिमम, आणि अर्धा तास झोपण्यापूर्वी, अर्धा तास झोपून उठल्याबरोबर पहाटे गुड मॉर्निंग जगाला म्हणू नका, मोबाईल तिकडेच ठेवा आणि स्वतःला पहिली गुड मॉर्निंग म्हणा. ते खूप गरजेचं आहे. रुटीन आहे आजकालच्या तरुणांचं, उठल्या पहिल्यांदा मोबाईल बघायचा. तो बेडच्या बाजूलाच उशीलाच असतो मोबाईल, झोपताना तो सकाळी उठल्या पहिला हीच प्रॅक्टिस मला वाटतं बहुतांश असंही होतं. येस, नाही, हे तर मॅडम म्हणाल्या ते सगळे पॉईंट्स अगदी बरोबर आहे. अजून एक गोष्ट मी हायलाईट करीन की इथे ना, म्हणजे मी एका दुसऱ्या आस्पेक्टबद्दल जो ह्याला थोडंफार रिलेटेड आहे त्याच्याबद्दल बोलीन, डायरेक्टली ह्याच्याबद्दल नाही बोलणार. की स्क्रीन ॲडिक्शन नावाचा प्रकार कोविडनंतर खूप वाढलेला आहे. त्याचं मूळ कारण समजून घ्यायचं आहे की आपण इतक्या इझिली स्क्रीनला का टच करतो आणि त्याच्यापासून का दूर जायला बघत नाही. तर मी इथे एक उदाहरण देईन की कुठेतरी आपला मेंदू ठरवून देतो की मी स्क्रीनवरती इतके पोस्ट पाहिले की मला कसं वाटतं, मला बरं वाटतं. मग एखादा व्यक्ती जो सिगरेट ओढतो त्याला 1 सिगरेट घेतल्यावरती कसं वाटतं, छान वाटतं म्हणून त्याला माहिती असतं सिगरेटचं काय दुष्परिणाम आहे, तरी तो का ओढतो पुढली सिगरेट, कारण तेव्हा मला छान वाटलं होतं आणि ते जे काय विचार किंवा ज्या कारणामुळे मी ते घेतलं ते थोडेफार तात्पुरते दूर गेले होते. तर बऱ्याचदा आपण मोबाईल ना ह्या कारणाकरता वापरतो की मला रियालिटीपासून विड्रॉ व्हायचं आहे, दूर व्हायचं आहे, तात्पुरतं मला दूर जायचं आहे. पण मग ते मोबाईलवरचे ॲप्सही असे आहेत की एकदा तुम्ही अडकले की अडकले. अगदी एक्झॅक्टली सिगरेट दारू सारखेच आहेत ते. बाय द वे मेंदूच्या सेम सेंटरला ट्रिगर करतात.
आणि आता तर रोज नवीन काहीतरी आहे. ॲब्सोल्युटली. म्हणून मॅडम म्हणाला त्याप्रमाणे सेल्फ डिसिप्लिनमध्ये तुम्ही झोपायच्या 1 तास आधी मोबाईलला हात न लावता स्वतःला जर थोडं विचारून पाहिलं की ऑल्टरनेटिव्ह आहेत का. रात्री 3ला उठली तर कदाचित रात्री 3ला उठली तर बसून मी 4 वेळा लांब श्वास घेऊ शकते, 4 फेऱ्या मारू शकते, किंवा पुस्तक वाचायचं. अगदी आयपॅड सुद्धा, किंडल सुद्धा नाही वापरायचं, ते पण गॅजेट. हो, हवं तर असं पुस्तक घ्या की जे तुम्हाला माहिती आहे वाचायला लागलं की तुम्हाला ताबडतोब झोप मुद्दाम ते ठेवा उशाशी, मोबाईलच्या शेजारी. असे काही काही मेजर्स स्वतः शिकले की मला वाटतं की आणि शेवटी आपले साधू संत जे पूर्वीपासून सांगून गेलेत की मनावर ज्याचा ताबा आहे त्याचा जगावरती ताबा आहे. असं पण अजून काही म्हणजे दिवसा तुम्ही काय करता त्याचंही महत्त्व आहे. दिवसा तुमचा जर का हेल्दी लाईफस्टाईलमध्ये योग्य आहार आहे, योग्य एक्सरसाइज आहे, एखादी मेडिटेशन किंवा प्राणायामशी एखादी जर का तुम्हाला आहे म्हणजे सवय आहे कोणतेही एक मेथड फॉलो करायची, तर झोपेचा रात्रीचा हा जो प्रवास आहे ना, स्पेशली हे जे रात्री उठून स्क्रीन बघणं हे बऱ्यापैकी कमी होतं. तुम्ही फिजिकली पण तेवढं दमलं पाहिजे, असं एक्सरसाइज हा. कारण माइंड आणि बॉडी आर इंटिमेटली रिलेटेड. मिनिमम ॲटलिस्ट थोड्या वेळेला वॉकिंग खूप झालं. म्हणजे जिमला जायचं असं नाही, गरज नाही आहे. हो, वॉकिंग जे एवढं फास्ट वॉकिंग करू शकतो आपण, थकायला पाहिजे बॉडीने. येस, एनी मुवमेंट. येस. आता हे झालंच, पण मघाशी जो मी महत्त्वाचा मुद्दा म्हणाले की कम्युनिटी म्हणून परत एक पार्ट येतो की आपण कम्युनिटीमध्ये वावरत असतो तेव्हा एक पर्सन म्हणून सुद्धा आणि कम्युनिटी म्हणून सुद्धा. आता ह्याचे 2 परत पार्ट आहेत. आपण कम्युनिटीमध्ये एक पर्सन म्हणून पण काम करतो आणि एखाद्यासाठी कम्युनिटी म्हणून सुद्धा आपला रोल असतो. तर या 2 पातळींवरती काय भूमिका असली पाहिजे, रोल असला पाहिजे? हां, तर इंडिव्हिज्युअल म्हणून जर विचार करायचं ठरवलं तर मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेल्फ केअर. त्याच्याकरता आपण जसं बोललो की माइंड अँड बॉडी आर रिलेटेड. म्हणजे मन आणि शरीर चांगलं, अगदी हेल्दी माइंड आणि हेल्दी बॉडी हे समजून घ्यावं इझिली मिळत नाही. देर इज नो शॉर्टकट टू इट. त्यामुळे त्याच्यावर काम करायलाच पाहिजे पर्सनल लेवलवरती. अगदी तुम्ही काय खाता आणि काय विचार करता ह्याचंही नातं असतं. मग व्यायामालाच किंवा मग तुमचे हॉबीज, तुम्ही फावल्या वेळात काय काय करता, काहीतरी नवीन शिकत राहणं, क्रिएटिव्ह, ते महत्त्वाचं आहेच. तिसरं म्हणजे विचारांवर काम करत राहणं. आता विचारांवर काम करत राहणं म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या ना एक, आपण म्हणतो प्रत्येक कम्प्युटरचा डिफॉल्ट सॉफ्टवेअर असतो, तसं आपलं. काही काही व्यक्तींना इझिली भीती वाटते, काही काही व्यक्तींना इझिली राग येतो किंवा जे काय. तर मग आपल्याला आपले ट्रिगर्स माहिती हवे, त्याच्यावर कसं काम, हे सगळं आपल्याला युनिक आहे, ते समजून घेणं. आणि जर आपण रेड फ्लॅग सिग्नल्स असे पाहिले तर मदत मागणं योग्य वेळी, हे तितकंच महत्त्वाचं आहे. हे माझ्याकरता मी काय करायचं हे झालं. आता मी काय द्यायचं ॲज कम्युनिटीला, मी काय देऊ शकते. मी अवेअरनेस नक्कीच स्प्रेड करू शकते बाय पार्टिसिपेटिंग इन सर्टन मुवमेंट्स फॉर अवेअरनेस. मग त्या सरकारच्या असू द्या किंवा मॅडमसारखे जे NGOज आहेत जे काम करत आहेत ते जॉईन करून असू द्या. मी स्टुडंट्सना सांगेन, स्टुडंट्स आज रील्स वगैरे तुम्ही सगळे बनवता, त्याला काहीही पैसे लागत नाही. 100 रील्स तुम्ही बनवत असाल महिन्यातनं, स्वतःच्या बीचवर गेलो किंवा कुठेतरी एखादी रील या अवेअरनेस करता लोकांकरता बनवा, असं मी म्हणेन. काहीच पैसे लागत नाही ते करायला. दुसरं, ॲक्च्युली इनिशिएटिंग अ पर्टिक्युलर डिस्कशन इन युअर स्कूल. एखादा फ्री पिरियड असेल, मुलं असतील तर बोलणं की काय रे, तुला त्या दिवशी जर का असं कोणी म्हटलं, तू कसा रिस्पॉन्ड करशील, किंवा काहीतरी असे सिनॅरिओज नॅक्ट असं काहीतरी करणं. मग शाळेमध्येच तुम्ही कॉम्पिटिशन्स ठेवणं, हे स्कूलमध्ये झालं. वर्कप्लेसचं आपण बोललोच की काय काय करता येईल ते आपण. मग त्या व्यक्तीने घराच्या सोसायटीमध्ये वगैरे असे काही कार्यक्रम ठेवणं, हे सगळे आले. आजूबाजूला कोणी जर का एखादा डिस्ट्रेसमध्ये दिसतो आहे तर मग त्याच्याशी बोलणं आणि विचारणं. मग ते आपल्या कंपनीत असू दे किंवा घरचे असू दे किंवा कोणालाही एक पेशंट इयर देणं, हे तितकंच प्रेशस आहे, हे मी म्हणेन. आणि शेवटचं म्हणजे सामाजिक पातळीवर, म्हणजे माझ्या आजूबाजूचे वगैरे वगैरे या कॉजमध्ये पार्टिसिपेट होण्याचं अजून एक कारण म्हणजे तुम्ही फायनान्शियली सुद्धा देऊ शकता. यू कॅन गिव्ह युअर टाईम, मनी, एनर्जी, काहीही दिलं तरी कमी आहेच. कारण अजून एक महत्त्वाचा मुद्दा मी सांगेन, आपल्या देशामध्ये जी काय पॉप्युलेशन आहे, फक्त काहीतरी लाख पॉप्युलेशनला 3च सायकॅट्रिस्ट आहे आणि एखादाच सायकॉलॉजिस्ट आहे. त्यामुळे फक्त आमच्यावरती हे काम सोपवणं म्हणजे
योग्य राहणार नाही. पब्लिकनी पार्टिसिपेट केलंच पाहिजे मेंटल हेल्थची स्ट्रगल फाईट करायचं आहे. तुमचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल? जसं इंडिव्हिज्युअल लेवलवरती जसं डॉक्टरनी सांगितलं, पण आय वूड ॲड टू इट की इट्स ओके नॉट टू बी ओके. म्हणजे अर्थ काय की कधी कधी मला निराशा येईल, आय फील लाईक गिविंग अप, दॅट्स नॅचरल. बट तर तो कंटिन्यू राहतो थॉट, तर त्याच्याबद्दल बोला. ओके. सो आता जसं डॉक्टरने सांगितलं की यूथला सांगायचं की यू मेक रील्स, तसं माझ्या संस्थे थ्रू आम्ही आता प्रयत्न करतो आहे की आम्ही एव्हरी 15 दिवसात एक रील करतो आहे. आम्ही सुरुवात मेंटल हेल्थ, जनरल मेंटल हेल्थवरती केली की इट्स ओके नॉट टू बी ओके, बट इट्स नॉट ओके टू हाईड युअर फिलिंग्स. सो लपवून ठेवू नका, आतल्या आत ठेवू नका. सो आम्ही एक असा मुद्दा काढून रील्स करणार आहोत ज्याच्या माध्यमातून ॲटलिस्ट गोवाचा क्राऊड फुल आपण कव्हर करू शकतो, कारण आम्ही मोस्टली ते कोकणीत करणार आहोत. मेजॉरिटी गोव्यात कोकणी समजते, तर मग हळूहळू दुसऱ्या भाषेत आमचा प्रयत्न सुरू आहे. सो आमचं वर्किंग आउट ऑन द डेटा, कसं प्रेझेंट करायचं, काय मुद्दे आहेत ते लोकांनी ऐकायला पाहिजे आणि बघायला पाहिजे. सो आपल्या इंडिव्हिज्युअलिटीवरती जर असे खूपशे गोव्यात आता आहेत कलाकार जे रील्स करतात आणि जे फेमस आहेत, त्यांचे रील्स खूपकडे जात आहेत, त्यांनी पण प्रयत्न करायचा की असे मुद्दे घेऊन सुसाईडवरती, डिप्रेशनवरती, मेंटल हेल्थवरती बोला आणि त्याच्यावरती अवेअरनेस करा. सो कोणाला जर आता शहरात माहिती असतं, गावात माहिती नाही आहे. आता पूर्वीच्या काळी पण मेंटल हेल्थ, सायकॉलॉजिकल प्रॉब्लेम्स हे अवेअर नव्हते लोक. त्याला आयदर वेडेपणा म्हणायचे काहीतरी, नाहीतर काहीतरी कोणी करून घातलं आहे, हाच स्टिग्मा हा होता. हळूहळू आता गावात पण पसरलं आहे की असं काहीतरी प्रकार असतो आणि ते बोलायला पाहिजे. सो अशामुळे तो अवेअरनेस वाढेल आपण इंडिव्हिज्युअल लेवलवरती. आणि जर कधी मला असं वाटलं की माझी मैत्रीण आहे अपसेट, तर तिला रेफर करणं किंवा तिला राईट ऑर्गनायझेशनमध्ये कनेक्ट करणं हे खूप गरजेचं आहे. कॉलेजमध्ये आपण खूप करू शकतो. ओके. कॉलेजमध्ये आयडेंटिटी क्रायसिस हा निर्माण सुरू होतो तिकडे की मी कोण आहे, मी कशी आहे. आपण जज नॉर्मली करतो, आता ट्रेंड आहे की सुंदर दिसण्याचा, पण आपण आतनं सुंदर आहोत का ह्याच्यावरती आपण वर्क करत नाही आणि मग बाहेरच्या सौंदर्यावरती आपण फक्त फोकस करतो. पण मेंटल हेल्थमध्ये आंतरिक जे सौंदर्य आहे त्याच्यावरती काम करणं. सो कॉलेजमध्ये ही आयडेंटिटी क्रायसिस खूप होते. म्हणजे मला आठवतं एका इन्सिडंटमध्ये एक मुलगी आली आणि मला म्हणते, कॉलेजमध्ये होते, मॅम माझ्या मैत्रिणीला 20 मुलांनी अजूनपर्यंत प्रपोज केलं आहे, मला एकट्याने पण केलं नाही, म्हणजे मी चांगली नाही आहे का दिसायला, कुरूप आहे का. मी म्हटलं कोणी सांगितलं, नाही सगळ्या माझ्या मैत्रिणी म्हणतात म्हणून तुला बॉयफ्रेंड्स नाही आहे, म्हणून तुला, म्हणजे असं जग चाललं आहे सॅडली. ओके. आणि एक मुलगा आला 12वीचा, तो विचारतो मला 2 मुलींनी प्रपोज केलं, हिला येस म्हणू की तिला येस म्हणू. असे फनी बट सिरियस थिंग्स आर हॅपनिंग अराउंड अस आणि ते अलर्ट करण्याची गरज आहे आपल्याला. आणि जोपर्यंत आपण ते बोलत नाही ओपनली की अशा गोष्टी होऊ शकतात आणि त्याच्यामुळे त्या सगळ्यांना त्रास होऊ शकतो. इवन जेव्हा प्युबर्टी हिट होते मुलींना आणि बॉईजला पण होतात, पण बेसिकली मुलींना होतो. मी गावात एका टॉक करायला गेलेले मेंटल हेल्थ आणि प्युबर्टीवरती बोलत होते. त्या मुलीने मला सांगितलं, हे विषय तुम्ही आईवडिलांना सांगू शकता का, कारण थोड्या कल्चरमध्ये ते पाळतात ना, वेगळ्या रूममध्ये ठेवतात. आणि त्या एका मुलीने तर सांगितलं तिला लिटरली गोठ्यात ठेवलेलं आणि तिचे फर्स्ट पिरियड्स होते. आणि त्याच्यात आता मी पण बाई माणूस आहे, मला जेव्हा झालं तेव्हा काय फिलिंग्स होत्या, तेव्हा आई आणि ताई जर अवेलेबल नसती तर मी कुठे पोचले असते. सो त्यावेळेला त्यांना फक्त आपल्या रिलिजियस ह्याच्यामध्ये आहे की वेगळं करा, बरोबर तुम्ही काही मानतात, मला ऑब्जेक्शन नाही आहे, बट मेंटली अवेलेबल असणं, तिला ते समजवणं किती गरजेचं आहे, कारण तिकडे पण डिप्रेशन येऊ शकतं आणि सुसाईडवरती पण पोहोचू शकतं. म्हणून या सगळ्या गोष्टी आपण अलर्ट राहायला पाहिजे ॲज अन इंडिव्हिज्युअल. कम्युनिटीमुळे क्रिएटिंग सच अवेअरनेस प्रोग्रॅम्स, इंटरॅक्शन्स, अशा प्रोग्रामला जाणं, इंटरॅक्शन्स करणं आणि जर आपल्याला असं कुठे आयडेंटिफाय झालं तर आपण हेल्प करणं हे खूप अलर्टनेस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आता खूप हेल्पलाईन्स आहेत, बरोबर, जसं विमेन हेल्पलाईन आहे, चाइल्ड हेल्पलाईन आहे, जसं डॉक्टरनी सांगितलं की कंपनीजमध्ये ICC आहेत, इंटरनल कंप्लेंट कमिटी, सेक्शुअल हॅरेसमेंट झालं की कंप्लेंट करू शकतो. आता कंपनीज पण काय सायकॉलॉजिस्ट अपॉइंट करतात, मी पण जाते खूपशा कंपनीजमध्ये. तर असं मी नोट केलं, तर एकदा मी एका टॉकला गेलेले आणि मी बसस्टँडवरती उभी होते आणि तिकडे मुलगा बसलेला होता आणि सगळे क्राऊड जमलेले आणि कोणालाच माहिती नाही तो कोणाचा मुलगा होता. तो मग
कोणी अर्धा तासाला पाऊण तासाला कोणी काहीच करेना. मी गेले तेव्हा मी विचारलं क्या हुआ, नाही मॅडम वो कब से बैठा है पता नहीं किसका बच्चा है. आणि त्याला बोलता येत नव्हतं, तो बाहेरचा मुलगा होता, त्याला कोकणी हिंदी काहीच कळत नव्हतं. मग एक होती साऊथ इंडियन बाई, ती कान्नडात बोलत होती, पण तो बोलतच नाही आहे. कोणी चिप्स दिलं, कोणी पाणी दिला. 1 तासाला तो मुलगा तिकडेच बसला आणि छोटासा मुलगा होता. मग मी तेव्हा चाइल्ड कमिशनच्या मध्ये मेंबर होते. सो मी काय केलं, मी चाइल्ड हेल्पलाईनला कॉल केला, तिकडून पोलीस बोलवलं आणि क्लोज बाय पोलीस आले. त्या मुलग्याला रेस्क्यू केलं, त्या मुलाला रेस्क्यू केलं आणि त्या मुलाला घेऊन ते पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि मी कॉन्स्टंट टचमध्ये राहिले. आणि लकीली मग त्याची आई, तो काहीतरी बालवाडीतनं लवकर सुटला म्हणून आई घरी नव्हती म्हणून बसस्टँडवरती येऊन बसलेला. लकीली आई आली पोलीस स्टेशनमध्ये आणि मग त्याला घेऊन गेली. आणि मला तेच म्हणायला लागले की आपण जर सगळे कम्युनिटीमध्ये असं अलर्ट राहिलं ना की हां बाबा आपण कंट्रीब्यूट काहीतरी करू शकतो. आणि जेव्हा मला कळलं की ती आईला तो मुलगा मिळाला, मला खूप समाधान झालं की ॲटलिस्ट ही वेंट इन द राईट हँड्स. कारण मला पोलिसने सांगितलं नाही तर त्याचा कसा उपयोग झाला असता आणि कुठे तो पोचला असता बिचारा हे माहिती नाही. सो असं जर आपण अलर्ट राहिलो तर खूप चांगल्या गोष्टी होऊ शकतात. आणि इव्हन इमॅजिन त्याचं काय झालं असतं. येस, सायकोलॉजिस्ट म्हणूनही आणि सायकॅट्रिस्ट म्हणूनही तुम्ही एखाद्याशी जेव्हा इमोशनली डील करत असता, म्हणजे इमोशन्सशी एखाद्याच्या डील करत असता, तेव्हा ते तुमच्याही इमोशनवरती अफेक्ट करत असतं. सो काय चॅलेंजेस येतात इमोशनली या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्ही जेव्हा अशा केसेस हँडल करता तेव्हा? हां, तर मी एक सांगू शकते की मेडिकल जेव्हा मी घेतलं की सायकॅट्री, आता आमच्या मेडिकलच्या बऱ्याच वेगळ्या ब्रांचेस असतात, सर्जरी, गायनेकॉलॉजी, पीडियाट्रिक्स, मेडिसिन. तर मला वाटलं होतं की बाकीच्या ब्रांचेस सायकॅट्रीमध्ये जरा कमी काम राहील, त्या मनाने आराम आहे चल. पण जोपर्यंत मी पेशंट पाहिले नाही तोपर्यंत मला असं कधीच वाटलं नव्हतं की ऐकणं, लिसनिंग कॅन बी सो टायरिंग. आणि मग आम्हालाच असं आहे, म्हणजे आम्ही ॲटलिस्ट सायकॅट्रिस्ट म्हणून चल ठीक आहे थोडा वेळ ऐकायचं, मग काहीतरी गोळ्या द्यायचा, पेशंटला बाय बाय म्हणायचं. ह्यांना तर ती पण प्रोव्हिजन नाही आहे. तर तसं मला तरी वाटतं की म्हणजे दोज एनर्जीज दे डेफिनेटली टेक अ टोल ऑन युअर म्हणजे कुठेतरी. आणि त्यामुळे आमची मेंटल हेल्थ जपणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, नाहीतर आम्ही आमच्या खुर्चीच्या दुसऱ्या साईडला बसू. हां, म्हणून मी एक गोष्ट अतिशय व्यवस्थित पाळते, ते म्हणजे जेव्हा माझे ब्रेक आहे तेव्हा मी ब्रेक राहू देते. शनिवार रविवार म्हणजे एका हिरा आणि सोन्यासारखे असतात मला. मग तेव्हा ब्रेक घ्यायचा, आपलं जे काय सेल्फ वर्क जे काय करायचं आहे ते त्यावेळेत करायचं, हॉबीजना वेळ देणं, नेचर हे मला भयंकर आवडतं ते केलंच पाहिजे. डाएटकडे लक्ष, व्यायामाकडे लक्ष आणि माझं जे काय मेडिटेशनचं रुटीन आहे दॅट हॅज टू हॅपन. माझं फ्रेंड्स किंवा हे इक्वली महत्त्वाचं आहे. सो दॅट हॅज टू बी टेकन केअर ऑफ. आणि ऑफकोर्स ते दिसतं समोरच्यालाही की इफ यू आर इन अ डिस्ट्रेस स्टेट, पेशंटसुद्धा ते ओळखतो. त्यामुळे चॅलेंज आहे नक्कीच, पण आफ्टर ऑल आमचेही वाईट दिवस येतात. म्हणजे असंही एक दिवस झाला आहे की मी स्वतः मला डिप्रेशनचे विचार येत होते आणि समोर पेशंट डिप्रेशनचा बसला आहे. सो ते स्ट्रगल करून मला हँडल हे सोपं नसतं, अवघड असतं. पण जसं की आहे की तुम्हाला मनापासून समोरच्याला जर मदत करायची आहे ना तर तेही जमतं समोर. खरंच आय विल अग्री टू दॅट पॉईंट. कारण फायनली इवन वी आर विमेन. मी सांगते म्हणजे कधी कधी असं होतं ना, अरे जेव्हा मी शिकले आणि जेव्हा असं काय व्हायचं आणि आय वॉज अ पॅम्पर्ड चाइल्ड, म्हणजे मी लहान होते बहिणीपेक्षा, सो सध्या नेहमी मला लाड वगैरे ते मिळायचे. सो मग जेव्हा असं प्रॉब्लेम्स आले, हे तू सायकॉलॉजिस्ट आहे, तू नाही असं गिवअप करायचं, तू हे आहे, तू नाही असं करायचं. म्हटलं अरे पण माणूस आहे मी. सो आता इवन आता 14 वर्ष झाली प्रॅक्टिस करते, काय करते, पण कधीतरी आपण पण थकतो. ओके, इवन मेंटल हेल्थ प्रोफेशनल जे मला ऐकतात त्यांना सांगायचं मला की इट्स ओके, तुम्ही पण थकणार, मी पण थकते. मी पण वर्षातून एकदा माझ्या प्रोफेसरकडे जाऊन माझी मेंटली सगळं क्लीन करते. हां, आणि जे डॉक्टर्सने सांगितलं मेडिटेशन हा रेग्युलर प्रोसेस असतो माझ्या आयुष्यात. ग्रॅटिट्यूड डायरी मी लिहिते, मी डायरी रायटिंग खूप करते. मला नेचर आवडतो, डॉक्टर सांगितलं इवन प्लांट्सकडे मी बोलते, प्राण्यांकडे मी बोलते. सो आणि मला काय छंद आहेत म्हणजे अदर दॅन सोशल वर्क ऑल्सो इज अ व्हेरी स्ट्रेसफुल टास्क. पण त्याच्यानंतर आय एम अ व्हेरी फॅमिली पर्सन. सो मला माझ्या मुलीला वेळ देणं, आता हे झालं कार्यक्रम झाल्यानंतर मला माझ्या मुलीला घेऊन जिम्नॅस्टिक क्लासला जायचं आणि मी 1.5 तास फक्त तिला देते, तो 1.5 तास तिला अवेलेबल राहते, तेव्हा मी काहीही करत नाही. सो अशा थोड्या गोष्टी. असं विकेंड्स आला की आता पूर्वी मी गाडी नाही चालवायची, आता चालवायला लागले फायनली. सो मी गाडी जस्ट घेते, माझ्या मुलीला टाकते गाडीत आणि चालले माझ्या बहिणीकडे मडगावला किंवा आई वडिलांकडे डिचोलीला आणि एन्जॉय करते. म्हणजे तेवढं पण स्वतःसाठी ब्रेक घेणं
गरजेचं आहे, म्हणजे दॅट इज व्हेरी रिक्वायर्ड टू डू. आणि कधी तुम्हाला लो वाटलं तर तुम्ही पण जा कोणाकडे आणि बोला. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. कारण बघा आमचे हॉर्मोनल चेंजेस पण होतात. येस, आम्हाला पण डिफरन्स हे होतात. हॉर्मोन्स लाईक जसे आपले पॉझिटिव्ह हॉर्मोन्स असतात, स्ट्रेस हॉर्मोन्स असतात. सो थोड्या ॲक्टिव्हिटीज जे आपले पॉझिटिव्ह हॉर्मोन्सला बूस्टअप करतात. ओके, देर इज डॉपमिन, देर इज देर इज सेरोटॉनिन. हे हॉर्मोन्स कसे बूस्ट करायचे, छोट्या छोट्या टास्क करायचे. आता मला शाळेत असताना मी तबला शिकायचे आणि त्याच्यानंतर ब्रेक पडला आणि मग करिअर, मग लग्न, मूल जमलंच नाही. पण मी आता जिद्द धरली की मला ते करायचंच आहे. मी हट्ट धरलाच तो. आणि लकीली माझा नेबर, माझा बालमित्र आहे, त्याला पण शिकायचं होतं आणि त्याच्या छोट्या मुलीला पण. सो तो आती म्हणाले तू आपण तबला आणूया. त्याच्या बड्डेला त्यांनी तबला आणला आणि आम्ही तिघी बसून आता महिना झाला आम्ही तबला शिकायला सुरुवात केली आहे. सो मुलीला पेटीला घातलं, मी तबला शिकते. सो सगळं आमचं छान मस्त म्युझिकल हे संध्याकाळी चालू असतं. आणि म्युझिक थेरपी इज द बेस्ट थेरपी दॅट यू कॅन डू. आणि म्हणून मी विचार केला की मला तबला परत शिकायचं आहे. And I remember all boys used to learn tabla. I was the only girl who used to use tabla. But it's amazing. स्वतःसाठी जगा. Whatever it is, live for yourself. That is very important. येस, थँक्यू सो मच तुम्हा दोघींचं सुद्धा. तर तुम्हाला जर असे काही विचार येत असतील तर त्याच्यापासून दूर राहण्यासाठी खूप मार्ग आहेत. आपल्या आजूबाजूला बरीच माणसं आहेत ज्यांच्याशी आपण बोलू शकतो. मी कसं बोलू, मी का बोलू, कुणाशी बोलू, असे प्रश्न आत्ता येण्यासारखी गरज म्हणजे शक्यताच नाही आहे. कारण आपल्याकडे खूप माध्यम आहेत. त्या सगळ्या माध्यमांचा वापर करून आपण आपल्या प्रॉब्लेम्सवरती ओव्हरकम करू शकतो आणि चांगलं आयुष्य जगू शकतो. ॲज अ प्रोफेशनल म्हणून सुद्धा सायकोलॉजिस्ट किंवा सायकॅट्रिस्ट हे सुद्धा माणूस आहेत आणि तुम्हीसुद्धा लोकांशी बोललं पाहिजे असं त्यांनीच सांगितलेलं आहे. सो पर्सन म्हणून स्वतःवरती प्रेम असणं, त्याच्यामुळे हे नेहमी लक्षात ठेवा की माझ्यावर प्रेम असेल तरच लोक माझ्यावरती प्रेम करतील. आणि तुम्ही जेव्हा प्रेम कराल स्वतःवरती तेव्हा तुम्ही चांगल्या गोष्टी करू शकाल. सो आजच्या दिवशी हाच एक थॉट घेऊन आपण इथे थांबूयात. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.